ते आपल्या संस्थेच्या माध्यमातून या मुलांना शिक्षण देण्याचं चाललेलं आहे. त्याचा निश्चित प्रकारे या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने मला आनंद आहे. आज तुमच्या आशीर्वादांमुळे मी आमदार आहे, मंत्री आहे. आणि मंत्री ही खुर्ची तुम्हाला मी एवढं सांगतो की मंत्री काय मिरवायची गोष्ट नाही आहे. शेवटी त्या मंत्रीपदाचा उपयोग हा निश्चित प्रकारे आपल्या भागात किती होतो, तालुक्यात किती होतो, सामान्य माणसाला किती होतो, हे खरं महत्वाचा विषय आहे. त्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी मी तुम्हाला एवढं सांगतो, मी म्हणणार नाही हे केलं, पण जे करील ते प्रामाणिकपणे तुमच्या सगळ्यांसाठीच करील हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना बंद करून देतो. मी हे करील ते करील व काहीतरी तुम्हाला खोटं नाटक वगैरे काहीतरी शो वगैरे मी अजिबात असलं काही करणार नाही. मी तुम्हाला मी सांगतो की खरंच की आज मी जरी मंत्री असलो, आणि शेवटी तुम्हाला हे पण सांगतो, मी जरी मंत्री असलो ना सगळीच कामं तुम्ही मला सांगितली ठीक आहे ती करण्याचा प्रयत्न करेल, सगळीच कामं माझ्याकडे होतात असं पण नाही. आम्हाला पण काय अडचण आहेत, आम्हाला पण मर्यादा काहीतरी कायदेशीर नियम आहेत काहीतरी आहेत, पण जे आहे जे कसं होईल कायद्यात कसं बसून होईल ताबडतोब मार्ग कसं लागेल यासाठी बंधूंनो आमच्यासारख्याचा माझ्यासारख्याच तर प्रामाणिकपणे प्रयत्न. आणि मला एक स्वभाव आहे माझा, मला जर संध्याकाळी आज तुम्ही एखाद्याला एखाद्याला कुठं चुकून एक तर बोलत नाही, एकूण चुकंदर कुठं बोललो एखाद्याचं काम माझं झालं नाही, तुम्ही तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो मला संध्याकाळी झोप पण लागत नाही. मी खूप त्याला विचारायला खूप कुठं दुखवलं बरं का, त्याला माझ्यामुळे मन दुखवलं, त्याला निदान होय खरं सांगायला पाहिजे होतं. पण तुम्हाला एवढं सांगतो की शेवटी मी काय परमेश्वर सगळीच कामं करायला मी पण परमेश्वर नाही, शेवटी परमेश्वराला सुद्धा लोक हे करणारे असतात. त्यामुळं जे होणार आहे त्याला होय म्हणून सांगेल नसेल, अडचण आहे त्याला नम्रपणे सांगेल की ह्यात आपल्याला अडचण आहे आणि एखादं होणार आपण त्याच्यासाठी प्रयत्न करू, प्रयत्न करून झालं तर ठीक आहे. हा माझा थोडा एक काम करण्याचा एक वेगळा स्वभाव असल्यामुळं आज तुम्ही सगळेच मंडळी या कार्यक्रमासाठी हजर राहिला. आमचे नेते आज काळेसाहेब इथं समोर आज बऱ्याच दिवसातून त्यांचं दर्शन झालं, ते पण शेवटी तुम्ही जुनी माणसं आहे, तुम्ही सगळी जुनी जुनी आणि जुनी तसं इतकं जुन्या माणसाला डावलं इतकं सोपं नसतं कोणाला तुम्हाला मी सांगतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यामुळं आज सगळीच तुम्ही मंडळी इथं हजर आहे आणि खरंच आता काम करताना इतकं असं जोरात अचानक पुढे आलं, इतकं जोरात मला जायचंय आणि कदाचित दादाची गाडी माझी गाडी दादाची गाडी पुण्या सटकली, परंतु माझी गाडी हायवेने जाणार आहे आणि त्यांची गाडी पाटस मार्गे, तात एक आज बरं झालं पाटस मार्गे रस्ता खराब असल्यामुळे दादाची गाडी थोडी जमाने जाणार आहे पाटसपर्यंत, तर तोपर्यंत मी त्यांना गाठतोय तोपर्यंत त्यांना कुठेतरी मागं पुढं. त्यामुळे खूप चांगला कार्यक्रम इथं तात्या तुम्ही घेतला आणि पेरूला कुठं टाकायचे गलंडे सर किती पैसे लागतील, 15 लाखात होईल का? नाही असं करा, 15 लाख जाऊ द्या, तुम्ही 15 लाख मागितले त्याचे तुम्ही प्रस्ताव दाखल करा, मी तुम्हाला 20 लाख रुपये तुम्हाला यासाठी देतो. म्हणतो आणि हेच सांगतो की कामं करतो वगैरे काय काय उपकार करत नाही, शेवटी आमचं कर्तव्य आहे. नाहीतर उगं लय उगं असं काय काय नसतं मंत्री काय नाही, तुमच्या तर माझ्या लय फरक नाही, तुम्ही पण तुम्हाला सांगतो काय फरक नसतो आपल्यात, कसं तुम्हाला वाटतं त्या पुरीला वाटलं असेल याला मंत्री गाडी दिवा बिवा काय रे नाही, तुमच्या तुमचं सगळ्यांचं दुःख तुमच्या सगळ्यांचं अडच काय टेन्शन एकत्र केलं, माझं टेन्शन जास्त आहे ताई तुम्हाला मी सांगतो काय सांगतो तुम्हाला सगळ्यांना. त्यामुळे काळजी करू नका, सगळेजण आनंदात राहायचं काय नसतं, प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली उगत दिसायला आम्हाला दिसतं लय भारी दिसतं, आपल्याला वाटतो काय काय तुम्हाला वाटतं की लय भारी काय नसतो, ह्यांना वाटतो तो लय भारी, ती पण भारी नाही तो पण भारी नाही, तुमच्यासारखंच आहे सगळ्यांचं. त्यामुळं आज खूप चांगला कार्यक्रम आपण सर्वांनी घेतला, तात्या रस्त्याचं तुम्ही सांगितलं ते मी बघून घेतो, तुम्ही कसं तुम्हाला हे म्हणत नाही कसा मार्ग काढता येतो, आपण तो मुख्यमंत्री ह्या ग्रामसभेमध्ये रस्ता झेडपीकडे रस्ता येतो किंवा त्याला वेगळा आहे. आता आपल्याकडं बोधेमन अधिकारी आता हे बोधे साहेबांचा नंबर लावतो अरे लावून होतो 2 मिनिटं लागला गाडी तर बोलू पटकीने बोधे साहेबाला शेवटच्या आपला बोधे साहेबांचा फोन लावून संपवतो 2 मिनिटं लागलं बघू काय बाकी ठीक आहे ना, जेवण केलंय का आज, काय जेवण होत कोबी संध्याकाळी काय आज हा बिर्याणी होय मी टेस्ट घेतली बरं का अगोदर हॅलो नाही पुणे बोधे साहेब नमस्ते, तुम्हाला ते रत्नगर आश्रमशाळा माहिती ना इंदापूरची, तिथं रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह इंदापूरचं तिथलं मखरेता त्यांचं
मग ते रस्ता आपला मुख्यमंत्री ग्राम सडक साहेब तुम्हाला माहिती का तो एमडीआर म्हणजे कुणाकडे आला तो आलाय मग आता मी काय मग आता आपण बेडसिंग नाही हा शिंदे वस्ती आहे म्हणजे मग आता कोणाकडे रस्ता तो आता कोण रस्ता कोण दुरुस्त करणार होतो ठीक आहे मग पीडब्ल्यूडीकडे नाही तो रस्ता बर बर पीडब्ल्यू ठीक आहे जिल्हा परिषदकडे फक्त आपल्याला काय त्यांना दुरुस्ती हे करायचं ठीक आहे चल ठीक आहे झेडपीकडे रस्ता आपण बघू देत ना पण मी त्याला हे करत नाही पण आपण निश्चित प्रकारे हे तुमच्यासाठी प्रयत्न करू आणि ताबडतोब उद्याच ते ह्याचं 20 लाख रुपयाचं एस्टिमेट वगैरे चांगलं करून व्यवस्थित चांगलं असं हे करताना द्या आणि थोडं खेळायला पण जा खेळायला कुठे जागा आहे हा मग ठीक आहे हा मग तिथे ठीक आहे कसं असतं मग ग्राउंडला प्युअर लॉटक परत राहायचं विषय होतं ठीक आहे मग काय अडचण नाही तर त्यामुळं परत आमच्या या ही मुलं आणि आमच्या ह्या मुली परत फुफुट्यात पुढच्या वर्षी बसणार नाही याची काळजी निश्चित प्रकारे घेतली जाईल आणि इथं प्युअर ब्लॉक इथं दिले जातील पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद आणि आपल्या सगळ्यांना असतात